Hi students of class 4th. Today I am going to explain you the poem of English that is Rain in the Night. So let's start. Raining, raining all night long, sometimes loud, sometimes soft, just like a song. तर इथे म्हटलेलं आहे की रेनिंग रेनिंग ऑल नाईट लाँग, तर पाऊस पाऊस रात्रभर सुरू आहे. समटाईम लाऊड अँड समटाईम सॉफ्ट, कधी जोराचा सुरू आहे तर कधी हळूहळूवार येत आहे. जस्ट लाईक अ सॉन्ग, आणि त्याचं हे असं वागणं एखाद्या सुंदर गाण्यासारखं वाटतं. देअर विल बी रिव्हर्स इन द गटर्स अँड लेक्स अलॉंग द स्ट्रीट. इट विल मेक अवर लेझी किटी वॉश हिज लिटिल डर्टी फीट. तर रिव्हर्स गटर्स जे आहे ते नद्यांप्रमाणे वाहू लागलेले आहेत. अँड लेक्स अलॉंग द स्ट्रीट, आणि जे लेक्स आहेत, जे रस्ते आहेत ते लेक्सप्रमाणे वाहत आहेत. इट विल मेक अवर लिझी किटी, आणि याच्यामुळे आपल्या छोट्या मांजरीच्या पिल्लाला त्याचे जे पाय आहे ते त्या लेकमध्ये धुवावेसे वाटत आहेत. The roses will wear diamonds like kings and queen at court, but the pansies all get muddy because they are so short. रोजेस म्हणजे गुलाबाचे फुलं जे असतात त्याच्यावर डायमंडसारखे छोटे छोटे दवबिंदू जे असतात ते बिलकुल डायमंड्स घातल्यासारखे दिसत आहेत, आणि जणू काही ते एखाद्या राजाप्रमाणे किंवा एखाद्या राजकुमारीप्रमाणे किंवा एखाद्या क्वीनप्रमाणे दिसत आहे. आणि असं वाटत आहे की ती कोर्टमध्येच बसलेले आहेत. बट द पॅन्सीज ऑल गेट मडी, बट जे छोटे छोटे झाडं असतात ना ते खूप जास्त चिखलाने भरून गेलेले आहेत. बिकॉज दे आर सो शॉर्ट, कारण ते खूप छोटे आहेत. I sail my boat tomorrow in wonderful new places, but first I will take my watering pot and wash the pansies' faces. I will sail my boat tomorrow in wonderful new places. तर मी काय करणार आहे, माझी जी बोट आहे ती नवीन नवीन ठिकाणी सेल करणार आहे, म्हणजे तिला मी नवीन नवीन ठिकाणी घेऊन जाणार आहे आणि नवीन नवीन ठिकाणी भेट देणार आहे. बट फर्स्ट आय विल टेक माय वॉटरिंग पॉट, पण आधी मी माझं जे झाडाला आपण पाणी घालतो ते भांडं घेणार. अँड वॉश द पॅन्सीज फेसेस, आणि जे छोटे छोटे झाडं आहेत जे मडी झालेले आहेत तर त्यांचे चेहरे मी आधी धुवून काढणार. तर अशी ही सुंदरशी पोयम आहे आणि खूप छान हिचं मिनिंग आहे. आणि ही जी पोयम आहे ती लिहिलेली आहे एमिलिया जोसेफिन बुर. सो थँक्स फॉर वॉचिंग.